अगदी पहाटेपासून दिवसभर पावसाची संततधार सुरू होती. पावसाचे पत्र्यावर पडणारे थेंब पावसाची चाहूल करून देत होते. पत्र्यावरून ओघळणाऱ्या पावसाच्या पाण्याच्या धारा व पावसाचे थेंब जमिनीवर पडून त्याचा होणारा आवाज कानात घुमत होता. हे पावसाचे पडगाणे थांबायचे नाव घेत नव्हते. टेरेसवर जाऊन पावसाचे रिमझिम अनुभवत, पावसाने झालेले बदल अनुभवत म्हणून पाहिलं तर टेरेसवर पाण्याचे तळे साचले होते. दूरवर दिसणाऱ्या पर्वतरांगा टेरेसवर साचलेल्या पाण्यातून वाट काढत मी अनुभवत होतो. बागेतल्या झाडांवर असलेली पक्ष्यांची घरटी, त्या घरट्यात राहणारे पक्षी त्यांची पिल्ले हलकेच कुजबुज करत होती. पावसाच्या धारा अंगावर झेलत पावसाबरोबर मंजूळ गाणे गात होती. नजरेच्या टप्प्यात येणारी झाडे, डोंगर, टेकड्या, घरे पावसात भिजत उभी होती. डोंगर रांगांवर पडलेले धुके, आकाशातले पांढरे काळे ढग, पाऊसधारा हे नयनरम्य दृश्य अनुभवत मी शहरातल्या टोलेजंग इमारती न्हाऊन निघाल्या होत्या. कुठेतरी पावसाच्या स्पर्शाने हिरवगार गवत वाऱ्याबरोबर पावसासोबत खेळत होते. शेतातली पिकं हिरवागार शालू नेसून नववधूसारखी सजली होती. टेरेसवर साचलेल्या पाण्यापासून तर दूरवर दिसणाऱ्या पर्वतरांगांपर्यंत मी अनुभवत होतो मोत्यासारख्या चमकणाऱ्या पावसाच्या धारा खिडकीतून.